ठीक आहे. आता यामध्ये सपोज मला ही सिलेक्ट केलेली माहिती मोठी करायची असेल तर मला इथं इन्क्रीज द फॉन्ट साईज वर क्लिक करायचं आहे आणि जर छोटी करायची असेल तर डिक्रीज द फॉन्ट साईज. इन्क्रीज द फॉन्ट साईज म्हणजेच टेक्स्ट मोठा करण्यासाठी, डिक्रीज द फॉन्ट साईज तर तुम्हाला फॉन्ट छोटा करण्यासाठी. यामध्ये सपोज मला डायरेक्टली इथून जर साईज वाढवायची असेल तर मी अशा पद्धतीने इथं फॉन्ट साईज वाढवू शकतो. यू कॅन चेंज युअर फॉन्ट साईज. मला इथून साईज छोटी सुद्धा करू शकता तुम्ही इथं. नंतर मला जर या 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 टोटल माहितीची फॉन्ट साईज वाढवायची असेल तर इथून मी ती साईज वाढवू शकतो आणि इथून कमी करू शकतो. पण लक्ष ठेवा, तुम्हाला कुठलीही साईज वाढवायची असेल तर पहिले सिलेक्ट करणं त्याला गरजेचं आहे. ठीक आहे. सिलेक्ट न करता त्याचा उपयोग होणार नाही. पहिले सिलेक्ट करणं गरजेचं आहे. जस्ट तुम्हाला या लिस्ट मधल्या हे जे नावं आहेत यांच्यामध्ये तुम्हाला फॉन्ट दिखावट म्हणजे चेंज द फॉन्ट फेस. फर्स्टली क्लिक हिअर अँड चेंज द फॉन्ट फेस. याचा फॉन्ट फेस चेंज करायचा असेल तर इथे जा, तुम्हाला वेगवेगळ्या फॉन्ट मध्ये ते दिसेल. सपोज मी इथे सपोज ही लिस्ट कॉपी करतो इथे आणि ही लिस्ट मला कुठं हवी आहे, इथं. इथं ऑलरेडी आहे ही लिस्ट, इथे आहे. याला मी सिलेक्ट करतो आणि याचा मला फॉन्ट फेस चेंज हवा आहे. तर पहा या पद्धतीनं तुम्हाला फॉन्ट फेस इथं चेंज झालेला दिसेल आहे. क्लिक करायचं आहे. मला याचा फॉन्ट फेस वेगळ्या पद्धतीनं हवा आहे तर यामध्ये लिस्टमध्ये जसा फॉन्ट फेस हवा आहे त्या पद्धतीनं तुम्ही इथं घेऊ शकता. परत नॉर्मल करण्यासाठी सिलेक्ट करून तुम्हाला काय करायचं आहे, इथं नॉर्मल तुम्ही कुठल्याही वेगळ्या फॉन्ट मध्ये इथं टाकू शकता. मॅक्झिमम यूज होणारे जे फॉन्ट आहेत ते म्हणजेच कुठले, टाइम्स न्यू रोमन. टाइम्स न्यू रोमन जो फॉन्ट आहे, जो न्यूजपेपर्स किंवा लेटर रायटिंग साठी सर्वात जास्त यूज होतो. किंवा लिगली डॉक्युमेंट जर तुम्हाला लागतात लाईक कोर्टचे वगैरे, पिटिशन्स वगैरे, तर इथं लागतोय तुम्हाला बुकमॅन ओल्ड स्टाईल. हा फॉन्ट पण सर्वात जास्त प्रचलित आहे, बुकमॅन ओल्ड स्टाईल. किंवा नॉर्मल ऑफिशियल जर वर्क तुम्हाला लागत असेल तर याच्यासाठी एक फॉन्ट आहे ज्याला आपण एरियल असं म्हणतो. जर तुम्ही बॅनर, होर्डिंग, लोगो प्रिंटिंग जर करत असाल तर तुम्हाला त्यासाठी जसे की प्रिंटिंगचे मॅक्झिमम काम किंवा फॉन्ट जो आहे ज्याला प्री डिफाईन फॉन्ट म्हणतो आम्ही, एरियल ब्लॅक ब्लॅक नावाचा हा फॉन्ट आहे, जो तुमचा फॉन्टची जी थिकनेस आहे जी मोठी करेल, जो की फॉन्ट तुम्हाला दुरून सुद्धा दिसेल. ठीक आहे. यानंतर सपोज आपल्याला सिलेक्ट केलेली माहिती सपोज बोल्ड करायची आहे, तर मी साईज मोठी करतो, तर या बोल्ड कमांडवर क्लिक करा. मेक द सिलेक्टेड टेक्स्ट बोल्ड. आणि जर तुम्हाला इटॅलिक करायची असेल, सपोज ही सगळी माहिती बोल्ड करायची असेल तर इथं क्लिक करू शकता तुम्ही. इटॅलिक करायची असेल तर इथं क्लिक करू शकता. तुम्हाला ही जी माहिती आहे ती बोल्ड किंवा इटॅलिक झालेली तुम्हाला इथं लगेच दिसेल. नंतर आहे अंडरलाईन, अधोरेखित करण्यासाठी. याच्यामध्ये ऑप्शन सुद्धा आहे, तुम्हाला डबल अधोरेखित करण्यासाठी किंवा सिंगल अंडरलाईन करण्यासाठी याचा वापर होतो. तुम्ही परत त्याच्यावरच क्लिक केलं तर लागेल आणि त्याच्यावरच क्लिक केलं तर डिऍक्टिव्ह किंवा ऍक्टिव्ह होईल. यानंतर तुम्हाला माहीतच आहे इथं जे दिलेलं आहे बॉर्डर दिलेला आहे. आता बॉर्डर कशा पद्धतीनं असतो ते आपण पाहूया. सपोज माझ्या इथे एक ब्लँक पेज किंवा ब्लँक शीट्स आहेत आणि त्या शीट्सवर काही सेल दिलेले आहेत. त्या सेलला तुम्हाला जे सिलेक्ट करायचं आहे आणि या बॉर्डरवर जाऊन ऑल बॉर्डर नावाच्या कमांडवर क्लिक करायचं आहे. जर या बॉर्डरच्या पाठीमागे तुम्हाला जर लाईट असा कलर द्यायचा असेल तर तुम्ही तो कलर सुद्धा घेऊ शकता. पण मला याच्यामध्ये जे बॉर्डर हवेत ते मला कसे हवेत हे तुम्ही इथं डिसाईड करू शकता. सपोज वन साइड बॉर्डर हवेत, मला नन करायचं असेल तर नन पण करू शकता. वन साइड पाहिजे, टू साइड किंवा थिक बॉर्डर पाहिजे तर मला थिक बॉर्डर इथे येऊन जाईल. मला फक्त एवढंच पाहिजे असेल तर मला एवढ्यामध्येच फिल बॉर्डर घेऊ शकता, एवढ्यामध्येच तुम्हाला साइड बॉर्डर घेऊ शकता. जशा पद्धतीनं बॉर्डर घ्यायची आहे तशा पद्धतीने इथं बॉर्डर घेऊ शकता. याच्यामध्ये जर बॉर्डर तुम्हाला ड्रॉ करायची असेल तर ड्रॉवर क्लिक करायचं आहे आणि बॉर्डर तुम्ही अशा पद्धतीने इथं ड्रॉ करू शकता. पहा, मला इथे एक असा बॉर्डर ड्रॉ करायचा आहे तर तुम्ही आपल्या मनाने सुद्धा हे बॉर्डर ड्रॉ करू शकता. किंवा संपूर्ण बॉर्डर तुम्हाला इथे पाहिजेच असेल तर नन बॉर्डर करा किंवा सिलेक्ट करून तुम्हाला बॉर्डरच नकोय तर नन वर क्लिक करा, निघून जाते. पण बॉर्डर घेण्यासाठी जास्तीत जास्त नन आणि किंवा नो बॉर्डर किंवा ऑल बॉर्डरचा वापर केला जातो. नंतर यामध्ये जेव्हा आपण सिलेक्ट करतोय तेव्हा इथं फिल कलर आहे पहा.
वेगवेगळा फिल कलर तुम्ही याच्यामध्ये ऍक्टिव्ह करू शकता एका बॉर्डरमध्ये. बॉर्डरमध्ये फिल कलर देत असताना तुम्हाला खाली इथं मोर कलर येईल पहा. या मोर कलरवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला काही स्टँडर्ड कलर सुद्धा येतील जे की तुम्ही डायरेक्टली ऍक्टिव्ह करू शकता आणि ओके करू शकता. परत सिलेक्ट करून तुम्ही फिल कलरमध्ये मोर कलरमध्ये गेल्याच्या नंतर कस्टम कलरमध्ये तुम्ही जाऊ शकता. या कस्टम कलरमध्ये तुम्हाला लाईट ग्रीन, डार्क ग्रीन किंवा लाईट ब्ल्यू, डार्क ब्ल्यू जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तो तुम्ही लगेच ऍक्टिव्ह करू शकता. यामध्ये मला साधा कलर हवाय तर तो कलर मी इथं लगेच साधा कलर इथं घेऊन टाकेल. पण यामध्ये काही माहिती लिहिलेली आहे सपोज अशी या टाईपची, तर त्यांना तुम्हाला जर कलर द्यायचा असेल तर त्याला फक्त सिलेक्ट करायचं आहे. मला इथं थोडं बोल्ड करायचं आहे. मला यामध्ये कलर द्यायचा असेल तर इथं फॉन्ट कलर दिलेला आहे. फॉन्ट कलर मध्ये तुम्ही याचा फॉन्ट चेंज करू शकता. पहा वेगवेगळ्या फॉन्ट मध्ये तो कलर ठेवू शकता. पण कलर जर नको पाहिजेत असेल तर जस्ट सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला आणि यामध्ये जाऊन ऑटोमॅटिकली वर क्लिक करायचं आहे, जेणेकरून तुमचा कलर नाहीसा होईल. आणि यामध्ये सुद्धा मोर ऑप्शन आहे जे की मी थोड्या वेळापूर्वी सांगितलेलेच आहे. याच्यामध्ये जेव्हा तुम्ही मोर ऑप्शन मध्ये जाता तेव्हा इथं लिहून येतं रेड, ग्रीन अँड ब्ल्यू. याला आपण शॉर्ट मध्ये RGB असं म्हणतो. RGB म्हणजेच काय, रेड, ग्रीन अँड ब्ल्यू. ओके. आज आपण शिकलोय काय, क्लिपबोर्ड आणि फॉन्ट हे ग्रुप. याच्यामध्ये एक छोटासा पॉइंट राहिलेला आहे इथं मध्ये. याला आपण ज्याला आपण काय म्हणतोय की डायलॉग बॉक्स. इथं ओपन केल्याच्या नंतर याला ऑप्शन सुद्धा म्हणू शकतो, पण याला ओपन केल्याच्या नंतर फॉर्मॅट सेल म्हणजे शो द फॉन्ट टॅब ऑफ द फॉर्मॅट सेल डायलॉग बॉक्स, हा डायलॉग बॉक्स पण म्हणू शकता किंवा फॉर्मॅट सेल असं याचं टायटल आहे. याच्यामध्ये सर्वात पहिला जो ऑप्शन आहे जो न्यूमेरिकल साठी आहे तर ते आपण समोर घेणारच आहोत. आणि याच्यामध्ये अलाइन साठी सुद्धा आहे, फॉन्ट सुद्धा आहे, बॉर्डर आहे, फिल आणि प्रोटेक्शन आहे. तर आता सध्या जेव्हा तुम्ही यामध्ये जाताय तेव्हा एक ऑप्शन ओपन होतं ते म्हणजेच काय, फॉन्ट. तर सध्या आपण काय करणार आहोत, सध्याच्या परिस्थितीमध्ये फॉन्ट मध्येच जाणार आहोत आणि यामध्ये आपण पाहिलेलंच आहे की फॉन्ट कशा पद्धतीने इथं आता चेंज झालेला आहे. परत जर तुम्ही त्या ऑप्शन मध्ये गेले तर इथं फॉन्ट दिसेलच. तुम्हाला जसा फॉन्ट पाहिजे तिथं आउटपुट प्रिव्ह्यू सुद्धा दिसेल. तुम्हाला इथं बोल्ड व इटॅलिक दोन्ही एकसाथ करायचे किंवा त्याची साईज छोटी मोठी करायची आहे किंवा तुम्हाला फिल कलर वेगळा द्यायचा आहे किंवा फॉन्ट कलर आणि अंडरलाईन कलर तुम्हाला जर इथं अंडरलाईन वेगवेगळ्या पद्धतीची सिंगल अंडरलाईन, डबल अंडरलाईन पहा इथं चेंज झालेली दिसेल तुम्हाला. मला इथं काय करायचे, नन अंडरलाईन करायचं आहे. इथं सुपरस्क्रिप्ट सबस्क्रिप्ट सुद्धा करू शकता इथे तुम्ही. तर सुपरस्क्रिप्ट सबस्क्रिप्ट म्हणजेच काय, जसे की फर्स्ट दाखवायचं आहे म्हणजेच EST कुठं राहील, वर राहील. तर इथं सुपरस्क्रिप्ट सबस्क्रिप्ट मध्ये तुम्ही इथं ऍक्टिव्ह करू शकता. तुम्हाला कशा पद्धतीचा नॉर्मल कलर पूर्ण हे जे सेटिंग आहे, जे तुम्ही याच्यामध्ये असा कलर दिला, हा बोल्ड केलाय, याची साईज मोठी केली, सुपर, या सर्वांना नॉर्मल इथं कलर सुद्धा दिलाय वेगळा. नॉर्मल करण्यासाठी इथं सुद्धा क्लिक करू शकता, नॉर्मल होईल. पण मला जे सिलेक्टेड फॉन्ट आहेत याच्या पाठीमागे, याला मला रेड कलर द्यायचा आहे. इथं फॉन्ट थोडा वेगळा द्यायचा आहे ह्या टाईपचा. मला याला बोल्ड आणि इटॅलिक सुद्धा करायचा आहे आणि ओके पहा या टाईपचा इथं येऊन जाईल. म्हणजे त्याच्या ऑप्शन मध्ये हेच ऑप्शन आहेत जे आपण आता शिकलेले आहोत. परत नॉर्मल करण्यासाठी नॉर्मल करून ओके करू शकता, नॉर्मल होऊन जातील. अशा पद्धतीने आपण ऍडव्हान्स क्लिपबोर्ड आणि ऍडव्हान्स फॉन्ट शिकलो एक्सेल मध्ये. अशा यामध्ये स्टेप बाय स्टेप आपण प्रत्येक गोष्टी घेणार आहोत.